अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। पतंजलीच्या उपक्रमातील धार्मिक स्थळातील सेवा या निमित्तानं कुडाळ MIDC येथील दैवत श्री ब्राह्मणदेव मंदिराच्या परिसराची पतंजली योग समितीच्या साधकांनी साफसफाई केली। पतंजली योग समिती जिल्हा प्रभारी शेखर बांदेकर यांच्या नेतृत्वात हा उपक्रम राबवण्यात आला। यावेळी लक्ष्मण पावसकर, तेजस परब, योगेश शेरम, जनार्दन पवार, महेश कुंभार, चंद्रशेखर नाईक, जगन्नाथ प्रभू पंचलिंग, सुरेश चव्हाण, स्वप्नील चव्हाण, यशवंत आरोस्कर, विलास परब, यशवंत नाईक, किसान ठोंबरे, ऋषिकेश राणे, राजेंद्र मुळीक, सुप्रिया पावसकर, जयवंती पवार, ज्योती प्रभू, मानसी कुंभार, शिल्पा पडते, अलिशा वेतुरेकर, योगिता आरोस्कर, वैभवी कावले, वीणा परब, तेजश्री परब, गायत्री सरंगले, निशिगंधा कोरगावकर, शारदा वजराटकर, ऋतुजा परब, विशाखा पंचलिंग आदी योगसाधक उपस्थित होते। पतंजली योग समिती सिंधुदुर्गच्या या उपक्रमाचं मंदिर कमिटीच्या वतीनं कौतुक करण्यात आलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।